लक्ष्मी बाजाराने हात मोहन परत बाजाराने हात मागे परत फोन पडत आला या मागे परत फोन पडत आला तुका आईच्या जीवन खबर घेऊ त्या आईच्या पायात सगळं आपल्या घरात वाटतो आणि आम्ही रस्त्याच्या पैशाने आम्ही रस्त्याच्या
एक सुखी संसार सरुणार समजेलो एक पिशी लागू दिसता हिने केली कर्मा हातात मिळली असली वाईट वाटेत गेलेली परिस्थिती पडेल नाही तुम्ही सचमुच त्यांना सांगा बघा मार्गाचा सगळी बरे जातले एका अरेस्ट करणार ही कल वाटेल पण म्हणू एका हित शिक्षा